नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो। तर बघा मित्रांनो, आता आपण दुसरा प्रॉब्लेम घेऊया कोडिंग डिकोडिंगवर। ओके, प्रॉब्लेम नंबर सेकंड। बघा प्रॉब्लेम नंबर सेकंडमध्ये याची गरज पडली टेबलची, म्हणून टेबल घेतला। बघा आपण प्रॉब्लेम घेऊया, ए जी एम एस इज कोडेड ॲज झेड टी एन एच देन बी एच एन टी इज कोडेड ॲज क्वेश्चन मार्क। ऑप्शन्स घेऊन घेऊया आपण। डब्ल्यू एक्स टी एम, डब्ल्यू एक्स टी एम। सेकंड ऑप्शन बी वाय एस एम जी। सी ऑप्शन वी आय एन क्यू। एंड द थर्ड ऑप्शन, सॉरी लास्ट ऑप्शन एस एम डब्ल्यू जेड। बघा कोडिंग डिकोडिंग, अरे अतिशय, दोन मार्क पकले, दोन मार्क आपले पक्का पक्का। हा टेबल माहित पाहिजे। ओके बघा, ए जी एम एस इज कोडेड एज झेड टी एन एच। आता बघा टेबलवर लक्ष द्या। बघा ए ची जोडी कोणासोबत लावली आहे, सॉरी आपण सोल्युशन इथे स्वच्छ सोल्युशन करून आपण ए जी एम एस बघा इज कोडेड एज झेड टी एन एच। ओके, ए ची जोडी कोणासोबत लावली, झेड सोबत। तर बघा ए ची जोडी कोणासोबत लावली आपण, झेड सोबत। बघा अल्फा पेयर आहे, ए आणि झेड काय अल्फा पेयर। ओके, त्यानंतर जी ची जोडी कोणासोबत लावली, टी सोबत। तर बघा जी ची जोडी टी सोबत म्हणजे अल्फा पेयर। नंतर एम ची जोडी एन सोबत, एम ची जोडी एन सोबत अगेन अल्फा पेयर। एस ची जोडी एच सोबत, एस ची जोडी एच सोबत म्हणजे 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 काय आला, अल्फा पेयर्स। ओके, म्हणजे ए जी एम एस इज कोडेड ॲज अल्फा पेयर विथ झेड टी एन एच। ओके, म्हणजे अल्फा पेयर्स आहे हे। काय बेटा, अल्फा पेयर्स आहे। आता तर मग सिम्पल झालं, आपल्याला कोड माहीत झाला, आपल्याला काय झालं, कोड माहीत झालं। मग आपल्याला काय झालं, बी एच एन टी। ओके, आता बघा बी करस्पॉन्डिंग टू वाय। ओके, म्हणजे बीच्या करस्पॉन्डिंग काय येणार, अल्फा पेयरला वाय। आता बघा एच करस्पॉन्डिंग टू एस, म्हणजे एच करस्पॉन्डिंग टू एस। एन करस्पॉन्डिंग टू एम, ओहो, अँड टी करस्पॉन्डिंग टू जी, टी करस्पॉन्डिंग टू जी। देन व्हॉट इज यू डिकोड, वाय एस एम जी। बघा सुरुवातीला वाय होता, वाय तिन्ही ऑप्शनमध्ये पण नव्हता, म्हणजे बस झालं, एकच एकच अल्फा पेयर तुम्हाला शोधून काढायचा होता की बी चा अल्फा पेयर कोण आहे, बी चा अल्फा पेयर वाय आहे, बस इतक्यावरच तुमचं एक्झाम्पल झालं होतं। अरे ऑप्शनच तर फाइंड आउट झाला होता, कारण की तिन्ही ऑप्शनची सुरुवात तीन पासून आहे, फक्त बी ऑप्शनची सुरुवातच वाय पासून होती। येत आहे लक्षात? बघा अल्फा पेयरवर मी म्हटलं होतं ना, म्हणून अल्फा पेयरला का बरं महत्व देत होतो, अल्फा पेयर महत्वाचा आहे रे बाबा, ज्याच्यावर क्वेश्चन्स येतात ना। तर बघा अगेन आपण थर्ड नंबरचं एक्झाम्पल डिस्कस करूया। नाव सी द एक्झाम्पल नंबर थ्री। ओके बघा, सी आय टी वाय इज कोडेड ॲज, ओके ती करली ब्रॅकेट्स, करली म्हणण्यापेक्षा याला ट्रायंगल ब्रॅकेट्स। सी टी इज कोडेड ॲज जी एम एक्स सी। ओके, देन ड्युटी, अरे वा, ड्युटी इज कोडेड ॲज क्वेश्चन मार्क। ओके, तर बघा आपण याचे ऑप्शन्स पण घेऊन घ्या। ऑप्शन्स आहे एच वाय डब्ल्यू डी, ओके बी ऑप्शन आहे आपल्याकडे एच वाय एक्स डी, सी ऑप्शन आहे एच वाय डब्ल्यू सी, डी ऑप्शन आहे एच वाय एक्स सी। ठीक आहे, सी टी इज कोडेड ॲज जी एम एक्स सी, ड्युटी इज कोडेड ॲज वॉट। ठीक आहे बाबा, सी आय टी वाय, ठीक आहे सी टी, सी करस्पॉन्डिंग टू थ्री। आफ्टर दॅट आय करस्पॉन्डिंग टू नाईन, टी करस्पॉन्डिंग टू ट्वेंटी अँड वाय करस्पॉन्डिंग टू ट्वेंटी फाईव्ह। ठीक आहे, आफ्टर दॅट जी एम एक्स सी, जी करस्पॉन्डिंग टू सेवन
m corresponding to 13, x corresponding to 24, and c corresponding to 3. शोधा था कोड का ये करा डिकोड करा बगा तीन तीन पासन पहला अक्षर इथे सात आला म्हणजे प्लस चार ऐड केले नौ पासन तेरा आला नौ मध्ये चार ऐड केल्यावर तेरा येतो मग वीस मध्ये पण चार ऐड केल्यावर चोवीस येत आहे अरे बापरे आणि पंचवीस मध्ये पण चार ऐड केल्यावर तीन येत आहे आता तुम्ही म्हणसान सर पंचवीस मध्ये जर चार ऐड केलं तर एकोणतीस येत आहे ना अरे बाबा आपल्याकडे एकोणतीस अल्फाबेटच नाही ना रे रिपीट करावं लागेल सव्वीस नंतर काय तुम्हाला परत एबीसीडी कडे यावं लागेल बघा पंचवीस नंतर चार ऍड केले ठीक आहे पंचवीस प्लस एक प्लस तीन ओके सॉरी पंचवीस प्लस एक प्लस तीन असं लिहू शकतो ना बघा ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स आहे ओके मग ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स नंतर मग हे तीन आले ओके मग ट्वेंटी सिक्स नंतर रिपीट करायचं ओके ट्वेंटी सिक्स नंतर जर तीन रिपीट केले तर आपण कुठं पोहोचतो ए बी सी ओके आणि सी करस्पॉन्डिंग टू थ्री येत आहे लक्षात ओके म्हणजे पंचवीस मध्ये आपण चार ऍड केल्यावर तीन आले समजलं असं म्हणजे काय कोड काय झाला मग प्लस फोर प्लस फोर प्लस फोर प्लस फोर दिस यू डिकोड ओके म्हणजे त्या कोडिंगवरून तुम्ही प्लस फोर प्लस फोर प्लस फोर हा काय केला डिकोड बघा फक्त इथंच लक्ष द्या पंचवीस मध्ये आपण चार ऍड केल्यावर एकोणतीस येते मला मान्य आहे मला पण मॅथमॅटिक्स येते तुम्हाला पण माहिती ओके परंतु आपल्याकडे सव्वीसच अल्फाबेट आहे ना ओके तर बघा पंचवीस प्लस एकोणतीस होते सव्वीस प्लस तीन किती होणार एकोणतीस तर सव्वीस अल्फाबेट नंतर म्हणजे झेड नंतर तीन कडे जायचं ओके झेड नंतर मग ए बी सी तीन वर काय येतो सी येत आहे लक्षात ओके म्हणजे आपला प्लस फोर काय झाला डिकोडिंग झाला ओके मग घ्या ना काय दिलेलं आहे तुम्हाला डी यू टी वाय डी करस्पॉन्डिंग टू फोर ओके अँड यू करस्पॉन्डिंग टू ट्वेंटी वन टी करस्पॉन्डिंग टू ट्वेंटी आम आर राईट येस अँड डी यू टी वाय वाय करस्पॉन्डिंग टू ट्वेंटी फाईव्ह प्लस फोर अप्लाय करा याच्यामध्ये जर चार टाकले तर हा आला आठ एकवीसमध्ये चार टाकले तर हा झाला पंचवीस ओके वीसामध्ये चार टाकले तर चोवीस पंचवीसमध्ये चार टाकले तर होता एकोणतीस परंतु एकोणतीस राहते का नाही सव्वीस प्लस तीन करावं लागणार ओके सव्वीस म्हणजे झेड मग एक दोन तीन ए बी सी ओके म्हणजे थ्री आला झालं मग एट करस्पॉन्डिंग टू एट करस्पॉन्डिंग टू एच येतं लक्षात आफ्टर दॅट ट्वेंटी फाईव्ह करस्पॉन्डिंग टू वाय म्हणजे एच वाय आफ्टर दॅट ट्वेंटी फोर इज करस्पॉन्डिंग टू एक्स अँड थ्री करस्पॉन्डिंग टू सी म्हणजे एच वाय एक्स सी एच वाय एक्स सी बघा ऑप्शनमध्ये आहे का असणारच पक्का असणार एच वाय एक्स सी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका